हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण टमाट्याची चटणी बनवणार आहोत. तर इथे मी 2 कांदे आणि 7-8 हिरव्या मिरच्या कापून 2 चमचे तेल टाकून मी असं परतून घेतलेलं आहे. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेऊन आणि त्याच्यामध्ये लसणाचे 7-8 पाकळ्या टाकून दळून घेतलेलं आहे मिक्सरला. इथे बघू शकता हे असं बारीक दळून घ्यायचं आहे. तर आता आपले कांदे आणि मिरच्या परतून झालेल्या आहेत. हळद टाकून घेतलेलं आहे मी पाऊण चमचा. आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे मी अर्धा किलो टमाटे घेतले ते सगळे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण हे आपलं परतून झाले ते कोथिंबीर. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता आता आपण हे शेंगदाणे आणि लसूण दळलेले याच्यात टाकून घेतलेलं आहे. याला पण छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची टमाट्याची चटणी खूप छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळतील. तुम्हाला जर लाल चटणी पण याच्यात थोडी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. शेंगदाण्याचं कूट हे आपलं छान परतून झालेलं आहे. याच्यात मी थोडीशी आता लाल तिखट पण टाकणार आहे, म्हणजे छान टेस्ट येते. अर्धा चमचा मी लाल तिखट पण टाकत आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं त्याला पण छान परतून घ्यायचं आहे. आपल्याकडे कढीपत्ता जर असेल तर आपण कढीपत्ता पण टाकू शकतो. 2-4 पानं कढीपत्ता टाकून घ्यायचा. आता आपण सगळे टमाटे टाकून घ्यायचे बारीक चिरलेले आणि त्याला असे छान परतून घ्यायचे ह्या अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपण आता सगळे टमाटे टाकून घेतलेले आहे. यांना असं छान परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असं छान आपली टमाट्याची चटणी तयार झालेली आहे. टमाट्याची भाजी म्हणू शकता तुम्ही, चटणी पण म्हणू शकता. अशी आपले 10-15 मिनिटाला छान असे कमी गॅस करून शिजवून घ्यायचं आहे. आता आपले 10-15 मिनटं झालेले आहेत. आपली अशी टमाट्याची चटणी अशी छान तयार झालेली आहे. बघू शकता. ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वस्त राहा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.